कारवार प्लस कोंकणी चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. 2 लाख किमतीचो मोबाईल उदकात. कारवार जोडा तालुक्याच्या गणेशगुडी हिंगा काळी न्हंयत राफ्टिंग करताना एक पर्यटकालो मोबाईल उदकात पडलो. त्यावेळार मोबाईल परत मेळचे खातीर ह्या पर्यटकान उडपीच्या प्रसिद्ध स्क्युबा ड्रायव्हर ईश्वर मलपे हेमकां आपोवन मोबायलाचो शोध लायलो. 2 लाख किमतीचो हो मोबाईल आयफोन कंपनीचो आशिल्लो. ईश्वर मलपेच्या पंगडान काळी न्हंयच्या 40 फूट तळाक वचून हो मोबाईल सोदून काढून पर्यटकाक दिलो. हाय सब लोग रेडी? चलो फॉरवर्ड. इधर देख के चलाओ, वीडियो आपका स्टार्ट है. पेडल से इधर से पकड़ो भाई. मार तको मार मारून भाई बगाडी जागाशिवाय का मजा. ओके स्टॉप. मैं बोलूंगा हिप हिप, आप लोग बोलेंगे हुर्रे. कम ऑन, हिप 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 हिप. पेडल देखो, पेडल नहीं नहीं डूबते. मोबाइल गया थोड़ा, देखो देखो मोबाइल गया. ನಮ್ಮಂಚೂರು ಅಂಚಿನಾಡಿ ಅನ್ನೋದಾನೆ ಶರಣ ಹೆಂಗದ ಒಂದು ಸರ್ ತಂದೇನು ಈ ಹಬ್ಬ ಒಂದು ಎಡ್ಡದ ಹೆಂಗೆ ಕೊರ್ಲೆ ಮಾರೆ ಈ ಹಬ್ಬ ಅದು ಇದು ಇದು ಬಿದ್ದು ಒಂದು ಸುಮಾರು ಸಮಯ ಆಯ್ತು. ಈಶ್ವರಣ್ಣ देवळमक्कीच्या दत्तात्रेय देवाला वार्षिक रथोत्सव मोठ्या उत्साहात साजरो. कारवार तालुक्यातल्या देवळमक्की गावातल्या श्री दत्तात्रेय देवाला वार्षिक रथोत्सव मोठ्या उत्साहात साजरो झालो. श्री दत्तात्रेय देवाली रथयात्रा, विविध पूजा आणि दत्तात्रेय देवाली महापूजा झाल्यानंतर राजेंद्र जनार्दन शेठ बेलूर हेमी भक्ता खातीर अन्नदानाचे आयोजन केले. रात्रीन श्री दत्तात्रेय देवालया वार्षिक भव्य रथयात्रेनंतर आणि महापूजेनंतर जीवनकुमार नायक तोडूर हेमी भरयिल्ले मित्रद्रोही हे कन्नड नाटक श्री महादेव नव्य तरुण नाट्य मंडळी विरजे हेमी सादर केले. चरण रज
कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. आता हुबळीच्या किमतीत घरात लागचे सगळे तऱ्हेचे फर्निचर मेळचे एकमेव ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी. घरात लागचे फर्निचर ऑर्डरी प्रमाणे कर्ज मेळटले. टीव्ही स्टँड, किचन, बेड आणि इतर, शिवाय प्लंबिंग आयटम, सॅनिटरी, हार्डवेअर, डोर, प्लायवूड, लॅमिनेट, वॉटर टँक तसेच सोलार वॉटर फिल्टरची व्यवस्था असा. किमतीच्या बाबतीत हुबळी वयची गरज ना. त्याच किमतीत कारवारात मेळचे ठिकाण कारवार हार्डवेअर अँड सॅनिटरी, अपोजिट सुजुकी शोरूम, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. संपर्क नंबर 9082431025. अडीच लाखाच्या मालासकट 3 आरोपी अटक. कारवार. यल्लापूर तालुक्याच्या अर्बेल रान वाठारात 2,50,000 किमतीची 4 सागवानी झाडा आणि 1 सिसमचे झाड कापून व्हरताना रान अधिकाऱ्यान 3 आरोपी रंगे हात धरले. महाबळेश्वर हरिकंत, संदीप नाईक, सुरेश गौड ही अटक केल्ल्यांची नावा. महाबळेश्वर हरिकंत हेंची विरुद्ध जायत्या वाठारात लाकूड चोरी प्रकरणात नाव नोंद असा. यल्लापूर रान अधिकारी फुडली चौकशी करते असतात. कारवार अडबी समुद्र आणि काळी नदीचं संगम स्नान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.